पाथर्डी तालुक्यातील मिरी येथील एका धार्मिक स्थळाच्या समोर असलेल्या जागेत अज्ञात इसमाने लावलेल्या तुळशी वृंदावनामुळे दोन समाजात निर्माण झालेला वाद तालुका प्रशासनाने दोन्ही समाजातील प्रमुख नेत्यांची आज बैठक घेऊन मिटवल्याने मिरी गावात निर्माण झालेला तणाव पूर्णपणे निवळलाय. मिरी येथील एका धार्मिक स्थळाच्या समोर असलेल्या एका जागेत 3 महिन्यांपूर्वी अज्ञात इसमाने तुळशी वृंदावन लावले. ज्या ठिकाणी हे तुळशी वृंदावन लावले त्या जागेत मोहरमच्या सणासाठी असलेल्या अलावासाठी वापरली जात असून या जागेवर लावलेले तुळशी वृंदावन काढावे अशी मागणी एका समाजातील नागरिकांनी पोलीस व महसूल प्रशासनाकडे करत हे तुळशी वृंदावन न काढल्यास मोहरमचा सण साजरा केला जाणार नाही अशी भूमिका घेतली. आज या ठिकाणी दोन्ही पक्षाच्या म्हणजे दोन्ही समाजाच्या प्रतिनिधींनी बोलवलं, त्यांची बैठक घेतली, लोकांना संधी मानण्याची आपण जे म्हणणं मानण्याची संधी दिली. तर ही जागा कुठल्याही प्रकारचा जाती सलोकांना बिघडणार, कुठलेही तेढ न होता, तर व्यवस्थित पाठपुरा या दृष्टिकोनात येईल. तर दोन्ही समाजांनी नियमितप्रमाणे आपली जागा सोडून इतर ठिकाणी त्यांनी कार्यक्रम करावा असा निर्णय घेतला. या मुद्द्यावरून मात्र मिरी गावात तणाव निर्माण झाला होता. या वादाची दखल प्रांताधिकारी देवदत्त केकान, तहसीलदार नामदेव पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जवळे, पोलीस निरीक्षक रमेश रत्न पारखी, गटविकास अधिकारी सुधाकर मुंडे यांनी घेत काल सायंकाळी सर्वजण मिरी येथे गेले होते. यावेळी मिरी गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. काल सुमारे 5 तास दोन्ही गटाशी या अधिकाऱ्यांनी चर्चा केली, मात्र एका गटाने तुळशी वृंदावन काढण्यास नकार दिला तर दुसऱ्या गटाने ते काढल्याशिवाय आम्ही सण साजरा करणार नाही अशी भूमिका घेतल्याने मोठा तणाव निर्माण झाला होता. आज पुन्हा याच विषयावर तहसील कार्यालयात दोन्ही गटाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सोमनाथ झाडे, पंचायत समिती सदस्य राहुल गवळी, एकनाथ झाडे, पोपट गवळी, सुभाष झाडे, विजय गुंड, नंदू बनकर, के जी सोनवणे, जाकीर पटेल, अजरुद्दीन इनामदार, सुभान पटेल, सद्दाम शेख, हसन इनामदार, मोहम्मद सय्यद, अफसर सय्यद, इरफान इनामदार यांसह दोन्ही गटाचे नागरिक उपस्थित होते. ज्या जागेमुळे वाद निर्माण झाला आहे त्या जागेवरील हक्क दोन्ही गटांनी सोडून द्यावा, धार्मिक स्थळाच्या आवारातच दुसऱ्या ठिकाणी तुळशी वृंदावन लावावे तर अलावाचे ठिकाण सुद्धा वेगळ्या ठिकाणी करावे असा तोडगा प्रांताधिकारी देवदत्त केकान यांनी काढला. यावेळी बैठकीस उपस्थित असलेल्या दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना पोलीस निरीक्षक रमेश रत्न पारखी यांनी प्रतिबंधात्मक कारवाईच्या नोटिसा बजावल्या. या बैठकीत तहसीलदार नामदेव पाटील यांनी विशेष भूमिका बजावली. बैठकीच्या प्रारंभीच पाटील यांनी चढता सूरज धीरे धीरे ढलही जाएगा या कव्वालीची आठवण सर्वांना करून देत, आपण काहीही सोबत घेऊन जाणार नाही याची आठवण करून देत काही कबीराचे दोहे सुद्धा सर्वांना ऐकवले. वेळ पडल्यास प्रशासन कठोर भूमिका सुद्धा घेईल याची जाणीव करून दिल्याने तणाव कमी होण्यास मदत झाली. प्रतिनिधी सचिन दिनकरसह सुवर्णा तापटे, SP24 पाथर्डी.